मित्रांनो, तुम्हाला जर अशाच नवनवीन भयकथा आणि अनुभव ऐकायला आवडत असेल तर आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला लाईक करा, म्हणजे मला प्रेरणा मिळेल असेच नवनवीन व्हिडिओ बनवायला. ही घटना माझ्या आजोबांसोबत घडली होती. आमच्या गावच्या बऱ्याच लांब आमची बाजारपेठ होती. तिथं आमच्या गावचे लोक आणि आजूबाजूच्या बऱ्याच गावचे लोक बाजाराला जायचे. माझे आजोबाही बऱ्याचदा जायचे. माझी आजी आणि माझे आजोबा शेतात राहायचे. माझ्या आजोबांनी आमच्या शेतात खूप मोठा भाजीपाल्याचा मळा तयार केला होता आणि तोच भाजीपाला विकायला माझे आजोबा बाजाराला जायचे. माझ्या आजोबांना चांगलाच मोबदलाही मिळायचा म्हणून आजोबा सतत तोच व्यवसाय करत असत. आमच्या गावातील बरेच लोक आपापल्या शेतात राहायला आले होते आणि काही लोक गावातच राहायचे. प्रत्येकाचा शेतात काही ना काही उद्योग होताच. काही कुक्कुटपालन करायचे तर काही शेळीपालन. माझे वडील शहरात राहायचे. ते बँकेत कामाला होते. माझ्या वडिलांनी त्यांना बऱ्याचदा शहरात घेऊन जाण्याचा प्रयत्न केला पण माझे आजोबा खूपच हट्टी स्वभावाचे होते. ते कधीच कोणाचे ऐकून घेत नव्हते आणि तसंच माझ्या वडिलांचंही ते ऐकत नव्हते. म्हणून ते कधीच शहरात माझ्या वडिलांकडे राहायला आले नव्हते. आजोबांना लहानपणापासून शेतीत काम करायची खूपच आवड होती आणि म्हणून ते शेतीच करत होते. मीही लहानपणापासून माझ्या आजोबांच्याच घरी ये जा करत असायचो. आजोबांचं शेतात घर होतं म्हणून मला तिथे राहायला खूप आवडायचे आणि यावेळेसही माझे वडील मला आजोबांकडे सोडून शहरात गेले होते. मी तसा आजोबांना शेतात मदतही करायचो. माझे आजोबा सतत भाजीपाला घेऊन जायचे. कधीकधी ज्या दिवशी बाजार असला त्या दिवशी बरेच गावातील लोक माझ्या आजोबांसोबत बाजाराला जायचे पण तो तेवढाच दिवस आजोबांना कोणी सोबत असायचं. बाकी सर्व दिवस आजोबा बिचारे एकटेच जायचे. मी खूपदा प्रयत्न केला आजोबांसोबत बाजाराला जायचा पण माझी आजी मला जाऊन देत नव्हती. ती सतत काही ना काही टाळाटाळीची उत्तर द्यायची आणि माझं आजोबांसोबत जाणं टाळायची. हे मला जरा विचित्र वाटायचं. मी आजीला खूपदा रागात सांगायचो, आजोबा दररोज एकटे बाजाराला जातात आणि एवढ्या रात्री घरी एकटे परततात. मग मी मदतीला त्यांच्यासोबत गेलो तर काय फरक पडणार आहे. पण माझी आजी माझं काहीही ऐकून घेत नव्हती आणि म्हणायची, अरे बाळा, तुला सांगून काहीही उपयोग नाही आणि तुझं तिकडं जाणं योग्य नाही. सतत माझ्या आजीच्या अशा टाळाटाळीच्या उत्तराला मी आता चांगलाच कंटाळून गेलो होतो. आजोबांना सांगायचो तर आजोबाही मला ताठर आवाजात नाहीच म्हणायचे. म्हणून मीही काही करू शकत नव्हतो. पण ते नेमके मला त्यांच्यासोबत का घेऊन जात नाही ते मला जाणून घ्यायचे होते आणि एका दिवशी ते मला कळालेच. एकदा खूप पाऊस चालू झाला. माझे आजोबा दुपारपासून बाजाराला गेले होते. मी आणि माझ्या आजीने त्यांना म्हटले होते, आज जाऊ नका, आभाळ खूप भरून आले, कधी पाऊस जोराचा येऊन पडेल सांगता येत नाही, तुम्ही उद्या बाजाराला जा. पण माझे आजोबा मात्र ऐकून घेत नव्हते आणि ते त्या दिवशी बाजाराला गेले होते. या जोरदार पावसामुळे आजीला आणि मला माझ्या आजोबांची चांगलीच काळजी लागली होती. बघता बघता चांगलीच संध्याकाळ झाली. पावसाने चांगलाच जोर धरला. आता तर आजी आणि मी आजोबांना घराच्या ओरंड्यात उभं राहून बघू लागलो. त्या भरगाव पावसात आजोबा दूरदूरपर्यंत दिसत नव्हते. आजी आणि मी आता चांगलेच घाबरलो होतो. तुझ्या आजोबांना सांगूनही ते ऐकत नाही असं मला माझी आजी थोडं भावुक होऊनच सांगू लागली. पाऊस मात्र काही थांबत नव्हता. विजांचा आवाज कानी गुंजत होता. ढग जोरजोरात गळगळत होते. आता रात्रीचे 10 वाजले होते. आजोबा कुठं असतील, कसे असतील, मलाही आता चांगलीच काळजी लागली होती. आजी तर आता रडायलाच लागली होती. मी तिला सतत धीर देत सांगत होतो, अगं रडू नको उगाच, आजोबा कुठेतरी थांबून असतील, सकाळपर्यंत येतील ते घरी. पण आजीला कितीही सांगून आजी मात्र ऐकत नव्हती. आता घराच्या बाहेर बघितले तर सर्वत्र पाऊस आणि पाऊसच दिसत होता. शेतात पाणी साचलेले दिसत होते. कदाचित मोठमोठाली ओढेही गच्च भरले असतील. खरंच आता आजोबा घरी कसे येतील, मलाही चांगलाच प्रश्न पडला होता. आजी तर गुपचूप घराच्या एका कोपऱ्यात जाऊन बसली होती. मी तिला सतत धीर देत होतो. आता रात्रीचे 12 वाजले होते तरी आजोबा घरी आले नव्हते. मी आता घराचा दरवाजा लावून घेतला कारण पाऊस एवढा भरगाव वेगात चालू होता की घराच्या दरवाजातूनही घरात पाणी येत होते. आता रात्रही खूप झाली होती. रात्रीचा 1 वाजला असेल.
आजीला आणि मला मुळी झोप येत नव्हती. आम्ही आजोबांच्या काळजीत जागीच होतो. त्यातच घराचा दरवाजा ठोठवण्याचा आवाज आम्हा दोघांच्या कानी आला. आजोबाच असतील म्हणून आजीने ताडकन घराचा दरवाजा उघडला आणि बाहेर बघितले तर आजोबाच दरवाजात उभे होते. आजोबा घाबरतच घरात आले. मी पुन्हा एकदा घराचा दरवाजा लावून घेतला. आजोबा पूर्ण घाबरलेले होते पण ते घरी आले होते, त्यामुळे आजी आणि मी आता जरा शांत झालो होतो. आम्हाला आता बरे वाटत होते. आजोबा खूपच त्या पावसात भिजले होते. ते कोरडे वगैरे झाले पण त्यांचा पूर्ण चेहरा घाबरलेला होता. त्यांच्यासोबत काहीतरी विचित्र घडलेलं होतं. ते आता त्यांचं आवरून त्यांच्या खाटवर बसले. ते खूपच भिजले होते म्हणून आजीने त्यांना एक ग्लास भरून गरम दूध प्यायला दिले. ते दूध पिऊन आजोबा थोडे शांत वाटू लागले. त्यातच माझी आजी त्यांना विचारू लागली, अहो तुम्ही एवढ्या पावसात कुठं होतास? आम्ही खूप घाबरून गेलो होतो. आजोबांना एवढं विचारल्यावर आजोबांचा चेहरा पूर्ण घाबरून गेला आणि ते म्हणाले, माझ्यासोबत जे घडले ते मी तुम्हाला सकाळी सांगतो. कारण आजोबा सतत थरथरत होते. असं वाटत होतं ते कशाला तरी चांगलेच घाबरले होते. ते आता लगेच झोपी गेले. ते खूप दमलेले वाटत होते. आजी आणि मी त्यांना बघतच राहिलो. बघता बघता आजीला आणि मलाही झोप कधी लागली आम्हाला तर कळालेच नाही. सकाळ झाली. सकाळचे 7 वाजले होते. लवकर सकाळी उठणारे माझे आजोबा अजूनसुद्धा उठले नव्हते. पाऊस रिमझिम रिमझिम चालूच होता. आजी माझ्या आजोबांना उठवायला त्यांच्या खाटजवळ गेली तर आजीने बघितले. आजोबांना चांगलाच ताप भरला होता. त्यांचं पूर्ण शरीर तापलेले होते. आजीने त्यांना उठवण्याचा प्रयत्न केला पण ते जागेवरून हलतही नव्हते. तेवढी ऊर्जाही त्यांच्यात नव्हती. ते खूप कमकुवत वाटत होते. माझी आजी त्यांची अशी अवस्था बघून खूपच घाबरली होती. मी लगेच फ्रेश वगैरे झालो आणि आजोबांजवळ येऊन बसलो. आता मलाही काही कळत नव्हते. कदाचित आजोबा काल रात्रीच्या पावसात चांगलेच भिजले होते म्हणून त्यांना आज चांगलाच ताप भरला असेल असे मी आजीलाही समजून सांगितले. आमच्या शेताच्या शेजारी काहीच लांब आमचे गाव होते. त्या गावात साधारण सकाळी 11 वाजता डॉक्टर यायचे. तो एक सरकारी दवाखाना होता. मला त्या गावातील एवढं काही माहीत नव्हते म्हणून आजी मला म्हणाली, तू थांब आजोबांकडे घरीच, मी घेऊन येते डॉक्टरांना. मी आजोबांजवळ घरीच थांबलो. काही वेळातच माझी आजी घरी परतली आणि त्याच्याच काही वेळाने ते डॉक्टरसाहेब त्यांची मोटरसायकल घेऊन त्यांच्यासोबत एक गावातील व्यक्ती घेऊन आले. आजोबांना त्यांनी व्यवस्थित तपासून काही गोळ्या औषधे दिल्या आणि ते काळजी घ्या असे सांगून ते निघून गेले. संध्याकाळपर्यंत आजोबांच्या तब्येतमध्ये चांगलाचा सुधार जाणवला. आता आजी आणि मीही चांगलाच आनंदित झालो. पण आजोबांच्या मनात काहीतरी होते. ते आमच्यापासून लपवत होते म्हणून मी आजोबांना परत एकदा विचारले, आजोबा तुम्ही आम्हाला सांगितलंच नाही, तुम्ही त्या रात्री कसे काय घरी परतलात? तर ते थोड्या घाबरट आवाजात मला सांगू लागले, अरे त्या दिवशी मी पावसामुळे जरा लवकरच निघालो होतो. तशी मला एसटीही लागलीच होती. मी घाईतच एसटीत बसलो. सर्व लोक पटापट एसटीत बसू लागले पण आपल्या गावातील कोणीही त्या एसटीत नव्हते. जवळपासचे सर्वच लोक होते. पाऊस चांगलाच येणार आहे म्हटल्यावर एसटीही डेपोतून निघाली. काही अंतरावर आल्यावर पावसाने चांगलाच जोर पकडला तरी एसटी आहे त्याच वेगात पुढं जात होती. बघता बघता काही वेळ असाच निघून गेला आणि एसटी आपल्या त्या शेताच्या वळणावर थांबली. मी एसटीतून लगबगीने उतरलो. तशी एसटी तिथून तिच्या पुढच्या मार्गाला निघाली. मी आता तो भरत असलेला ओढा ओलांडून पुढे निघालो. पाऊस खूपच वेगात चालू होता म्हणून मला पुढचा रस्ता जरा अंधुकच दिसत होता. त्यातच रात्रही होत होती. मी हळूहळू पुढे येत होतो. मलाही तुम्हा सर्वांची काळजीच लागली होती. मी विचारच करत होतो तुम्ही सर्व माझीच वाट बघत असतील. त्यातच मला दिसले की तुझी आजी मला आवाज देत आहे आणि तिच्याकडे बोलवत आहे. मला वाटलं ही माझ्या काळजीपोटी तुला घरी सोडून मला बघायला आली असेल म्हणून मी ते म्हातारी जिथे उभी होती तिकडे जाऊ लागलो आणि तिथंच मी रस्ता चुकलो. मी आता तिच्याजवळ गेल्यावर ती माझ्या आणखीनच पुढं जायची. तिने मला साधारण 3-4 तास असेच फिरवले. मी आता खूप दमून गेलो होतो पण आता मलाही कळाले होते ही तुझी आजी मुळीच नाही आहे. एवढ्या वेळात तर मी घरी पोहोचलो असतो.
ती तशीच ताट न दमता मला पुढे तिच्याकडे बोलवत होती। मी दमलो आणि हे कशी काय दमली नाही, हे कशी काय चालू शकते न दमता या पावसात, म्हणून मलाही कळाले होते हा काहीतरी विचित्रच प्रकार आहे। आता मला तिने ज्या रस्त्याने आणले होते मी तसाच तिच्याकडे लक्ष न देता त्याच रस्त्याने माघारी आलो। ती माझं खूप लक्ष विचलित करण्याचा प्रयत्न करत होती, पण मी आहे त्याच रस्त्याने पुढे जात होतो। रात्रही खूप झाली होती, पण मी इकडे लहानपणापासून राहून होतो म्हणून मला रस्त्याची ओढ होती। आता मी त्या ओढ्यापर्यंत आलो। ओढा आता पावसाच्या पाण्याने गच्च भरला होता। कशीबशी उडी मारून ओढा पार केला आणि काही वेळातच घरी येऊन पोहोचलो। घराचा दरवाजा ठुटवला तर दरवाजा तुझ्या आजीने उघडला। माझा जीवात जीव आला आणि मी शांत झोपी गेलो।